बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. महावितरण कंपनीने एक अन्यायकारक, म्हणजे महावितरण कंपनी नको, एक शासनाने जे अन्यायकारक असं धोरण राबविलेलं आहे की आता प्रत्येकाच्या घरात जे लाईटचे मीटर बसवण्यात येणार आहे ते स्मार्ट मीटर बसवण्याचा सुरुवात झालेली आहे. स्मार्ट मीटर बसून आपण आता ज्याप्रमाणे मोबाईलमध्ये रिचार्ज मारतो त्या पद्धतीने ते रिचार्ज मारायला पाहिजे. आणि रिचार्ज ज्यावेळी संपणार तेव्हा आपली लाईट गुल होणार. म्हणजे एखाद्याच्याकडे घरी कार्यक्रम असेल किंवा आणि काहीतरी कोणतरी घरात एखादी म्हातारी किंवा एखादे त्यांचे आई वडील आजोबा कोण जर आजारी असतील आणि अशा परिस्थितीत जर त्यांना पंखा हवा असेल किंवा त्यांना इतर सुविधा जर पाहिजे असेल तर अशा परिस्थितीत त्यांना जर त्यांचं रिचार्ज संपलं की लाईट जाणार. म्हणजे ते कोणत्या ICUमध्ये असतील, कोणतरी आणखीन काहीतरी लाईटची आवश्यकता असेल तर रुग्णसुद्धा मरतील. हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करताना जर संपलं तर एखाद्या वेळी अत्यावश्यक सेवा म्हणून त्यांना देतील. पण बरेचसे नुकसान आहे. आता त्यांनी सुरुवात केलेली आहे. लाईट आतापर्यंत आम्ही पाहिलेलं आहे, वीज मीटर हा आपल्या ग्राहकाच्या घरात असतो. तो आता त्यांनी अक्षरशः ह्याच्यात घेतलेला आहे, लाईट पोलवर बसवलेला आहे. सगळी चोरी चाललेली आहे. दुसरी म्हणजे आता त्याने एक सोसायटीचं उदाहरण मी आता तुमच्या चॅनलवर देतो. एक सोसायटी पूर्ण बसून टाकलेली, त्याला लोकांनाही माहीत नाही, कारण सोसायटीच्या खाली जे मीटर होते ते काढले आणि बसून टाकलेले आहेत. अशी कितीतरी उदाहरणं, सगळी खोटं नाटं चाललेलं आहे. आणि लोक जर कोणी विचारलं गेलं तसं नाही असं नाही, खोटं सगळं चाललेलं आहे, हे योग्य नाही. लोकांनी याच्यावर आवाज उठवला पाहिजे, नाहीतर खरोखरच दिवस वाईट येतील. आता तुम्ही रिचार्ज मारायला, तुम्हाला आम्ही साधे मोबाईल वापरतो, रिचार्ज मारायला तुम्हाला आता मोबाईल घेतला पाहिजे, तो 10-15 हजार. त्याच्यानंतर गुगल पे केलं पाहिजे. जी गोरगरीब जनता आहे ज्यांना काय त्यातलं माहिती आहे पण त्याची आता ऑनलाईन फसवणूक होते, त्या पद्धतीने त्यांची कितीतरी फसवणूक होणार आहे. हे शासनाने जरासुद्धा विचार केलेला नाही याचा. आमचं तर म्हणणं आहे की आता काल सावंतवाडी शहरात कितीतरी मीटर बसून गेले आणि ज्यांचे मीटर चांगले सुस्थितीत आहेत त्यांना सुद्धा सांगू, मग तुम्ही जे सुस्थितीत मीटर आहेत चांगले आहेत ते जर समजा एखादं खराब असेल तर तुम्ही दुसरा मीटर आणून तिकडे बसवा, पण तो जुनाच बसवा ना. कितीतरी कर्मचारी आहेत, कामाला आहेत, कितीतरी लोक महिला भगिनी आमचे पोट भरत आहेत. ह्यांचं सगळ्यांचं मोठं नुकसान आहे. शासनाला मी सांगतो अतिशय वाईट परिस्थिती ही लोकांची केलेली नाही. असं हे चालणार नाही. आम्ही याच्यावर रोजच्या रोज म्हणून उद्या सकाळी म्हणजे बुधवार दिनांक 12 मार्च रोजी सकाळी 11 वाजल्यापासून आमचं बेमुदत हे साखळी उपोषण उद्यापासून सुरू होणार आहे. जर याचा गंभीर विचार न झालेला नसेल, कारण जे मीटर बसवलेले आहे ते तातडीने खाली केले पाहिजे. आणि तुम्हाला जर बसवायचं असेल तर जनहित याचिका घ्या. जिल्हाधिकारी महोदयांनी जनहित याचिका घ्यावी आणि मतदानावर टाकावं की किती मतदान यांच्या बाजूने आणि किती नाही. आमच्या निदान जिल्ह्याला तरी आमच्या सोडा. आता बाकी काय आमचं ते दुसरं हे नाही. आणि एकदा तुम्ही मनात ठरवलं की योजना शासनाने राबवायची, शासन ही योजना राबवणारच. आता तुम्हाला सांगतो, तहसील पुरवठा शाखेतून आता अंत्योदयमध्ये 2 जर नागरिक असतील तर त्यांना अंत्योदयाची योजना मिळते. आता एखादा म्हातारा घरी आणि त्यांची बायको असेल तर त्यांची आता योजना ही बंद करणार म्हणे, तसं परिपत्रक आलेलं आहे. आणि त्यांना वारसच नाही, 3 मुलं जर त्या घरात 3 माणसं जर असतील तर ती योजना चालू राहणार. म्हणजे काय अजब तुझे सरकार आहे उद्धवा. ही परिस्थिती आता आलेली आहे. हे दुःखदायक आहे. आणि ते अंत्योदयासाठी मी स्पेशल त्याच्यासाठी आम्ही विठ्ठल रखुमाई शेतकरी संघटनेच्या वतीने एक बैठक घेतलेली आहे. त्याच्यावरही आम्ही आवाज उठवणार. पण प्रीपेड मीटर आणि स्मार्ट मीटर प्रीपेड हे कार्ड जर बंद नाही झालं, प्रत्येक घराघरात जनजागृती करून प्रत्येक घरातील नागरिक, आणि याचं परिणाम दुर्दैव मी सांगतो, याचं परिणाम तुम्ही हे सरकार चांगलं काम करत आहे, व्यवस्थित चाललेलं आहे. पण ह्या अशा गोष्टी त्याने जर केलं असतील, जर हे केलं असेल तर याचा परिणाम संपूर्ण महाराष्ट्र या बाबतीत पेटून उठणार. हे मी 100 नाही 110% सांगतो. माझी सर्व नागरिकांना कळकळीची व नम्र विनंती राहील, कारण आजही आपल्या जिल्ह्यात 80% लोक हे गरीब आहेत आणि त्यांची वाईट व्यवस्था होणार आहे. ही जर अशीच परिस्थिती चालली तर. म्हणून कळकळीची उद्या सावंतवाडीतील नागरिकांना मी असं आवाहन करेन, शहरातील म्हणा किंवा ग्रामीण भागातील म्हणा, आपापल्या गाडीने, आपल्या स्वतःच्या गाडीने तुम्ही महाराष्ट्र विद्युत मंडळ सावंतवाडी
नगरपालिकेच्या बाजूला इथे उपोषणाला उपस्थित राहा. उद्यापासून संपूर्ण आहे, उद्या ठीक 11 वाजता कृपया सर्वांनी उद्यापासून उपस्थित राहावे ही कळकळीची व नम्र विनंती. तर गोरगरीब वाचेल एवढीच मी तुम्हाला कळकळीने सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.